नमस्कार. माझं नाव श्री जगन्नाथ देसाई, सचिव श्री रवळनाथ भगवती रवळनाथ देवस्थान पिंडे. आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 या दिवशी श्री रवळनाथाची मूर्ती प्रतिष्ठापना संपन्न झाली. गेले 3 दिवस 15, 16 व 17 फेब्रुवारी असे 3 दिवस अव्याहतपणे अनेक धार्मिक त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम इथे संपन्न झाले. पहिल्या दिवशी सर्व देवतांच्या मूर्त्या आणल्या होत्या त्यांना जलाभिषेक आणि जलाधिवास हा करण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काल इतर पुढील धार्मिक विधी संपन्न झाले. त्यानंतर दुपारी 12 वाजता या मंदिराचा जो कलशारोहण होतं ते दुपारी करण्यात आलं. त्यानंतर इतर धार्मिक विधी झाल्यानंतर दर दिवशी महानैवेद्य